Welcome to Guruvarya Academy. How are you friends? I hope you will be fine. Friends, आज आपण जो काही तुमची सिलेबसची फर्स्ट पोयम आहे ज्याचे नेम आहे टीनेजर स्प्रेयर, तर त्या टीनेजर स्प्रेयर या पोयमचा आपण वॉर्मिंग अपचा म्हणजे चिटचॅट सेशन पाहणार आहोत. तर आता आपण आपला जो काही टीनेजर स्प्रेयर या पोयमचा वॉर्मिंग अपचा सेशन आहे त्याला सुरुवात करूया. क्वेश्चन नंबर फर्स्ट. काय आहे क्वेश्चन नंबर फर्स्ट? Form groups of 5 to 6 and discuss. Give a ratings of 1 to 5 to each of the following. When you have to take important decisions, what do you generally do? तर इथे आपल्याला 5 ते 6 जणांचा गट बनवायचा आहे. तर तो गट बनवून आपल्याला एखाद्या मुद्द्यावरती इथे चर्चा करायची आहे. तर तो मुद्दा आहे, जर तुम्हाला एखाद्या गोष्टीचा किंवा एखाद्या महत्त्वाच्या गोष्टीचा खूप महत्त्वाचा असा निर्णय घ्यायचा आहे, तर अशा वेळी तुम्ही काय कराल? तर इथे आपल्याला काही पर्याय दिले गेले आहेत. ते पर्याय कितीपत योग्य आहेत? तर यासाठी तुम्हाला काही रेटिंग्स द्यायचे आहेत. मग त्या रेटिंग्स 1 ते 5 या अंकादरम्यानचे आहेत. मग तुम्हाला त्या रेटिंग्स कशा पद्धतीने द्यायचे आहेत ते तुम्ही ठरवायचे आहेत. तर इथे आपण एक्झाम्पल म्हणून पाहणार आहोत काही मुद्दे. तर त्यातला फर्स्ट मुद्दा आहे, जो काही फर्स्ट पॉइंट आहे तो आहे ए कन्सल्ट पॅरेंट्स और एल्डर्स. तुम्ही तुमच्या पालकांशी किंवा वडीलधाऱ्या माणसांशी या मुद्द्यावरती चर्चा करू शकता. तर तुम्हाला काय वाटतं फ्रेंड्स, हा मुद्दा किंवा हा टॉपिक खरोखरच महत्वाचा आहे का, की आपण आपल्या वडीलधाऱ्या माणसांशी किंवा एल्डर्सशी चर्चा करायला हवी? हो, हा मुद्दा खरोखरच खूप महत्वाचा आहे. कारण जे काही आपले पॅरेंट्स असतात ते आपल्याविषयी खूप जागरूक असतात आणि तशाच पद्धतीने जे काही वडीलधारे माणसे असतात ते देखील आपल्याला आपले महत्त्वाचे निर्णय घेण्यामध्ये मदत करू शकतात. म्हणून मी या मुद्द्यासाठी 5 असे रेटिंग्स देणार आहे. मग तुम्ही किती रेटिंग्स देणार आहात ते तुम्ही ठरवा, कारण कोणत्या गोष्टीला किती महत्त्व द्यायचं हे तुमच्यावरती डिपेंड असतं. ओके, नाउ नेक्स्ट पॉइंट, दॅट इज बी. बी आहे कॉन्टॅक्ट फ्रेंड्स फॉर ऍडवाइस. तुमच्या मित्रांशी संवाद साधा किंवा संपर्क करा. आपले जे काही फ्रेंड्स असतात ते प्रामुख्याने आपल्याच इच्छे असतात, त्यामुळे त्यांच्याशी बोलताना आपले जे काही विचार आहेत ते त्यांच्यासारखेच असतील, त्यामुळे त्यांचे आणि आपले विचार सेम येतील. पण जर आपला निर्णय किंवा त्यांनी दिलेला निर्णय जर चुकला तर आपण त्यांना ब्लेम करू शकतो, दोष देऊ शकतो. म्हणून त्याहीपेक्षा बेटर ऑप्शन हा असेल की आपण आपल्या जे काही ब्रदर सिस्टर असतील त्यांना विचारू शकतो किंवा आपल्या पॅरेंट्सला देखील आपण विचारू शकतो. तर ह्या गोष्टीसाठी मी फक्त 3 रेटिंग्स देणार आहे. तुम्ही या गोष्टीसाठी किती रेटिंग्स देणार आहात ते तुम्ही ठरवा. ओके, नाउ नेक्स्ट, दॅट इज सी. प्रे टू गॉड फॉर गायडन्स. म्हणजे देवाकडे प्रार्थना करा की हे देवा तुम्हाला मार्गदर्शन कर. तर आपण असं म्हणतो किंवा आपण असं मानतो की प्रत्येक सजीवांमध्ये, प्रत्येक लिव्हिंग ऑर्गॅनिझम्स मध्ये हा देव लपलेला असतो. मग ह्या गोष्टीला तुम्ही किती योग्य मानता हे तुमच्यावरती डिपेंड आहे. मला वाटतं की देवाकडे मार्गदर्शन कर असे विचारण्यापेक्षा आपण त्या गोष्टीचे परिणाम काय होतील किंवा त्याहीपेक्षा आपण आपल्या आई वडिलांना विचारून जर निर्णय घेतले तर ते अगदी योग्य ठरतील. म्हणून मी या गोष्टीला फक्त 2 रेटिंग्स देणार आहे. मग तुम्ही किती रेटिंग्स देणार ते मला नक्की कमेंट करून कळवा. नाउ नेक्स्ट, दॅट इज थिंक डीपली इन सायलेन्स. त्या गोष्टीचा अगदी एकांतामध्ये शांत चित्ताने विचार करणे, ते पण अगदी खोलवर. तर या गोष्टीला मी 5 रेटिंग्स देणार, कारण ही जी काही गोष्ट आहे ती खूप महत्वाची आहे. म्हणजे महत्वाची गोष्ट असेल तर त्या गोष्टीबद्दल निश्चितपणे विचार करायला काहीही हरकत नाहीये. त्यामुळे मी या गोष्टीला 5 रेटिंग्स देणार. नेक्स्ट, दॅट इज आस्क युअर टीचर फॉर हेल्प. तुमच्या शिक्षकांना मदतीसाठी विचारणं. आफ्टर आवर पॅरेंट्स, टीचर्स आर वन ऑफ आवर वेल विशर्स और बेस्ट विशर्स. म्हणून आपण आपल्या टीचर्सना जरी हेल्प
विचारलं ना तरी सुद्धा ते खूप योग्य राहील. त्यामुळे मी या गोष्टीला 4 रेटिंग्स देणार आहे. तुम्ही किती रेटिंग्स देणार? ओके, नाउ मूव टुवर्ड्स नेक्स्ट. नेक्स्ट दॅट इज लास्ट, टॉस अ कॉइन टू डिसाइड. एखादा महत्वाचा निर्णय घेण्यासाठी तुम्ही कॉइन टॉस करा. मला ही गोष्ट निव्वळ वेडेपणा वाटते, कारण एखाद्या गोष्टीचे महत्वाचे निर्णय घेण्यासाठी आपण जर कॉइन टॉस करायला लागलो तर आपले बहुतांशी निर्णय हे चुकीचे ठरतील. आपण मूवीज मध्ये पाहतो की त्या मूवी मधला जो काही हिरो आहे किंवा जो काही ऍक्टर आहे तो त्याचे महत्वाचे निर्णय घेण्यासाठी कॉइन टॉस करतो. पण तशा पद्धतीने जर आपण केलो तर आपला निर्णय जर चुकला तर आपण कोणाला दोष देणार, किंवा त्याही पेक्षा महत्वाची गोष्ट आपले निर्णय हे चुकू शकतात. त्यामुळे मला ही गोष्ट तितकीशी आवडली नाही, म्हणून मी या गोष्टीला फक्त 1 रेटिंग देईल. मग तुम्ही या गोष्टीला किती रेटिंग्स द्याल ते मला नक्की कमेंट करून कळवा. इथे आपला जो काही फर्स्ट क्वेश्चन होता, जो की आपल्याला डिस्कस करून रेटिंग्स द्यावयाचे होते, तो संपतो. आता आपण नेक्स्ट क्वेश्चन कडे म्हणजेच क्वेश्चन सेकंड कडे वळूया. क्वेश्चन सेकंड काय आहे आपण आता पाहूया. इन पोएट्री very often there are lines in which the poet seems to talk directly to an absent person, an abstract idea or thing object. Such a tactic device used by the poet is the figure of speech apostrophe. तर बऱ्याच वेळेला असं होतं की कवी त्याच्या ज्या काही भावना आहेत त्या पोहोचवण्यासाठी एखाद्या अनुपस्थित व्यक्तीशी बोलत आहे असं दर्शवत असतो. तर अशा वेळेला कवितेमध्ये अपॉस्ट्रोफी नावाचा जो काही अलंकार आहे तो वापरला जातो. तर त्याची उदाहरणे म्हणजे काय ते आपण आता इथे पाहूया. आपल्याला त्याची काही उदाहरणे देखील दिली गेली आहेत. फर्स्ट आहे ट्विंकल ट्विंकल लिटल स्टार. हो, आपण म्हणतोय की हे चमकणाऱ्या छोट्या छोट्या ताऱ्या, पण तो चमकणारा तारा आहे हे आपण कोणाला सांगतोय? हे इथे अब्सेंट आहे, म्हणून इथे जो काही फिगर ऑफ स्पीच वापरला गेला आहे तो आहे अपॉस्ट्रोफी. नाउ नेक्स्ट एक्झाम्पल दॅट इज डेथ. डेथ, वेअर इज दॅट स्टिंग. म्हणजे काय तर मरण हे कधीही कोणाच्याही वाट्याला येऊ शकतं. नाउ नेक्स्ट दॅट इज ओ caveman, I wish I could live with you. हे गुहेत राहणाऱ्या माणसा, माझी अशी इच्छा आहे की मी तुझ्यासोबत राहावं. तर इथे हा caveman कोण आहे हे आपल्याला समजलं नाही, पण caveman नावाच्या माणसाला उद्देशून बोललं गेलं आहे हे मात्र इथे आपल्याला समजतं. ओके, नाउ कंप्लीट द फॉलोइंग creating examples of apostrophe of your own. तर अशाच पद्धतीचे जे काही इमॅजिनरी एक्झाम्पल्स आहेत ते आपल्याला आपली स्वतःची कल्पकता वापरून इथे कंप्लीट करायचे आहेत. फर्स्ट आहे ओ लाईफ हाऊ डॅश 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 डॅश. तर इथे तुम्ही तुमची कल्पकता वापरून कोणतंही वाक्य वापरू शकता. मी इथे माझ्या मनाचं जे काही वाक्य आहे ते ऍड करते, जे की अपॉस्ट्रोफीचं एक्झाम्पल आहे. ओके, तर ते आहे मिस्टेरियस यू आर. मी काय म्हणते? ओ लाईफ हाऊ मिस्टेरियस यू आर. किती छान, किती रुबाबदार आणि किती मजेशीर आहेस ग, आहेस जीवना किंवा आयुष्या. नेक्स्ट दॅट इज डिअर गॉड. डिअर गॉड प्लीज help me be humble and kind. हे देवा प्लीज मला मदत कर, थोडासा तू नम्र हो आणि दयाळू हो, आणि मला नम्र आणि दयाळू बनण्यासाठी तू मदत कर. नेक्स्ट एक्झाम्पल आहे सी दॅट इज बुक्स डॅश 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 डॅश. तर इथे आपल्याला अपॉस्ट्रोफीचं एक्झाम्पल बनवायचं आहे. ते आहे
You are the most amazing friends I can ever had. खरंच हे एक्झाम्पल किती छान आहे ना. तर इथे आपल्याला अफिस्ट्रोफीचं जे काही एक्झाम्पल आहे यावरून असं समजतं की पुस्तकांना तुमच्यासारखा दुसरा कोणीही मित्र नाही. पुस्तके हे सदैव आपल्या सोबत असणारे एकमेव मित्र आहेत. नेक्स्ट, that is E. Oh, you beautiful sky. Your vastness amazed me. हे सुंदर आभाळा किंवा हे सुंदर आकाशा, तुझा जो काही विस्तृतपणा आहे तो मला आश्चर्यचकित करून टाकत असतो. तर फ्रेंड्स, इथे आजच्या सेशन मध्ये आपण जो काही टीनेजर स्प्रेयर नावाची जी काही पोयम आहे त्या पोयमचा वॉर्मिंग अप पाहिलेला आहे. तर अशाच पद्धतीने जर तुम्हाला ही टीनेजर स्प्रेयर ही पोयम पाहिजे असेल आणि त्याच पद्धतीने तुम्हाला त्या टीनेजर स्प्रेयर या पोयमचा वर्कशॉप पाहायचा असेल तर तो तुम्ही पाहण्यासाठी तुम्हाला आमच्या चॅनलच्या प्लेलिस्ट मध्ये जावे लागेल. तिथे तुम्हाला 10th स्टँडर्ड इंग्लिश या फोल्डर मध्ये सर्व व्हिडिओज मिळतील. पाहायला विसरू नका. आणि त्याच पद्धतीने जर तुम्हाला हा व्हिडिओ आवडला असेल तर तुमच्या फ्रेंड्सशी शेअर करायला विसरू नका. लवकरच भेटूया पुढील व्हिडिओ सोबत. तोपर्यंत व्यवस्थितपणे अभ्यास करा. तुमचे जर काही प्रॉब्लेम्स असतील तर निश्चितपणे कमेंट करून कळवा. तुमचे जे काही प्रॉब्लेम्स चे आन्सर्स देण्याचा आम्ही निश्चितपणे प्रयत्न करू. व्यवस्थितपणे अभ्यास करा. काळजी घ्या. बाय.